विसा उपरांत तुमकां येवकार। हिंदू जनजागृती समितीन पणजे श्रमशक्ती भवनात पत्रकार परिषद आयोजित केली। इको फ्रेंडली कागदापासून तयार करपी गणेश मूर्तींक विरोध करपाक आनी वेचणुकांची तारीख 4 कडेन दवरल्या ती बदलची म्हूण हिंदू जनजागृती समितीन परिषद आयोजित केली। RDX खातीर पणजेच्यान गौतम शिरोडकार। मुद्दा आहे की जशी गोवा सरकारने राष्ट्रवाद काँग्रेसच्या मूर्तीवर बंदी घातली आहे तशीच कागदाच्या मूर्तीवर बंदी घालावी ही एक आमची मागणी आहे। तर गोव्याच्या बाबतीत एक चांगली गोष्ट कशी आहे की गोव्याचे सरकार प्रदूषणाच्या बाबतीत खूप संवेदनशील आहे आणि खूप काळजी वाटते। म्हणूनच गोव्याच्या सरकारने अगोदरच राष्ट्रवाद काँग्रेसच्या मूर्तीवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला आहे। तर आम्ही पुढे जाऊन गोवा शासनाचे या कृतीचे अभिनंदनच केलं जाईल पूर्वी सुद्धा आणि पुढे अशी आशा करतो की ह्यापुढे सुद्धा गोवा शासनाने लगद्याच्या कागदापासून जी काही गणेश मूर्ती बनवतात तर त्याला प्रोत्साहन न देता ह्याच्यावर बंदी घालावी, जशी राष्ट्रवाद काँग्रेसच्या मूर्तीवर गोवा शासनाने बंदी घातली। आता संशोधन जे काही झालंय की कागदी लगद्यापासून मूर्ती पर्यावरणाला कशी हानी आहे तर त्याचे काही प्रमुख सूत्र आपल्या समोर मांडतो की 10 किलोच्या लगदा 1000 लिटर पाणीचं प्रदूषण करतं। म्हणजे विचार करा 10 किलो 1000 लिटरचं पाणीचं प्रदूषण करतं। तसंच लगद्यामधून म्हणजे काही विषारी द्रव्य पाण्यामध्ये जातात तर त्यांच्या एक म्हणजे त्यापैकी आहे ती झिंक, कॅडमियम, टायटॅनियम ऑक्साईड आणि क्रोमियम म्हणजे ह्या विषारी द्रव्य पाण्यात मिसळतात आणि पाण्याचं प्रदूषण करतात। इतर राज्यात सुद्धा म्हणजे बंगालमध्ये ईदच्या तारखामुळे निवडणूक बदलण्यात आल्या होत्या। तर आपण म्हणजे एक निवडणूक प्रक्रिया एक लोकशाहीची प्रक्रिया आहे, एक आदर्श प्रक्रिया आपण म्हणतो। तर या आदर्श प्रक्रियेमध्ये या निर्वाचन आयोगाच्या निर्णयामुळे बाधा येत आहे आणि गोव्याचे नागरिक स्वतःच्या मूलभूत अधिकारापासून वंचित होत आहेत असं आम्हाला वाटतं। आम्ही परत एकदा मागणी करतो की गोवा निर्वाचन आयोगाने स्वतःचा जो निर्णय घेतलाय तर त्याचा फेरविचार करावा आणि गोव्याच्या नागरिकांना स्वतःचा मूलभूत अधिकार जो मतदानाचा आहे त्यापासून वंचित ठेवू नये अशी परत कळकळीची मागणी आपण हिंदू जनजागृती समिती या पत्रकार परिषदापासून आपण करत आहोत।